Good morning, students. Yesterday we have to discuss about the interrelationship between the roots of quadratic equation and their coefficient. So, okay, by using that concept, we have to frame a quadratic equation with the help of the given roots, and again we have to solve examples which are based upon the roots of the quadratic equation. So I am getting happy to declare that this is the last topic of our chapter, quadratic equation, and then we are going to solve the exercise. So, okay, what are the last topic? Application of quadratic equation. Mathematics is the applied knowledge which we have to utilize in our life. Ganit हे दैनंदिन जीवनाचं जीवनात वापरणारं एक ज्ञान आहे, आणि म्हणून क्वाड्रॅटिक इक्वेशन याचा वापर आपण दैनंदिन जीवनातील काही उदाहरणं सोडवण्यासाठी करू शकतो. तर आपण या भागामध्ये काही शाब्दिक उदाहरणं कशी सोडवावीत याविषयी शिकून घेणार आहोत. तर व्हॉट वी हॅव टू डू हियर, whatever the steps by using which we are able to solve that quadratic equation. What are the first step? First, read out given word formula carefully. And assign proper variable. So, okay, first read out the example carefully. For the component which want to find out that value, assign a proper variable. It may be x, y, z, m, n, etc. What about the second stage? By using given conditions, build up or construct a quadratic equation. So, whatever the third point is, with the help of any one method, solve that equation. The fourth stage is important. These questions are going to be asked for 4 marks or 3 marks. Therefore, it is needed to give the answer in a full sentence. Write down answer of these questions. At last, in full sentence. पूर्ण वाक्यात आपण उत्तर द्यायचं. पहिल्या स्टेपला काय करायचं आहे की दिलेलं उदाहरण व्यवस्थित वाचायचं आहे. वाचून त्यासाठी एक प्रॉपर असा व्हेरिएबल डिसाईड करायचा आहे. त्याच्यानंतर पुढच्या स्टेपला ज्या कंडिशन्स ज्या अटी दिलेल्या असतील त्या अटी शर्तींवर आधारित एक क्वाड्रॅटिक इक्वेशन कन्स्ट्रक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपण जे शिकलोत त्या शिकलेल्या पायरींपैकी किंवा शिकलेल्या मेथडपैकी कुठल्या तरी एका मेथडने ते पूर्ण क्वाड्रॅटिक इक्वेशन व्यवस्थित सोडवायचं आहे, त्याचे रूट्स मिळवायचे आहेत, आणि शेवटी उत्तर लिहिताना ज्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला प्रश्न विचारला आहे
त्याच फॉर्मेटमध्ये एका सेंटेन्समध्ये पूर्ण वाक्य उत्तराचं लिहायचं. आय एम गोइंग टू रीड आउट फर्स्ट एक्झाम्पल ऑफ आय एम गोइंग टू राईट राईट डाऊन हियर. क्वाईट इट इज लेंथी प्रोसेस. प्रॉडक्ट ऑफ प्रगतीस इज प्रॉडक्ट ऑफ द प्रॉडक्ट ऑफ प्रगतीस एज 2 years ago, 2 years ago, and after 3 years, after 3 years, is 84, then find out her age. So what are the example? Product of Pragati's age 2 years ago and after 3 years is 84. It's okay. In this example, what we have to find out? We have to find out the age of Pragati. It's okay. So whatever the variable you want to assign, it is for age of Pragati, that is today's age of Pragati. It's okay. Therefore, today's age of Pragati is X year. Is X year. It's okay. This is the first step. We have to read out the example carefully and we are going to assign the variable. Okay. Now by using the second step, by using the conditions, build up or construct quadratic equation. What are the condition? It is product of the ages which are 2 years ago and after 3 years. We are going to build up that age 2 years ago. दोन वर्षाआधी तिचं वय काय असेल. मग साधारण एक आपण जनरल लक्षात घेऊयात की आज जर तिचं वय 10 वर्ष असेल तर 2 वर्षापूर्वी तिचं वय काय असेल, तर आजच्या वयातून 2 वर्ष वजा करावे लागतील. म्हणजे किती वर्ष आले ते 10 वजा 2 = 8. ठीक आहे. मग आजचं वय जर आपण 1 वर्ष मानलं तर 2 वर्षापूर्वी तिचं वय काय असेल, 2 वर्षापूर्वी तिचं वय असेल x - 2 years. त्याच्यानंतर आफ्टर 3 years म्हणजे 3 वर्षानंतर, 3 वर्षानंतर म्हणजे आज जर वयची सुद्धा आहे तर 3 वर्षानंतर तिचं वय काय असेल, तर 10 + 3 = 13 वर्ष. तर एज आफ्टर 3 years इज इक्वल टू x + 3. ठीक आहे. नाउ बाय कंडिशन. कंडिशन काय म्हणते? कंडिशन काय म्हणते? प्रॉडक्ट ऑफ देअर टू एजेस, हे जे दोन एजेस आहेत, इज x - 2 × x + 3 इज इक्वल्स टू 84. ठीक आहे. तर मग आपण आता हे सॉल्व करूयात. वी आर गोइंग टू क्रिएट द क्वाड्रेटिक इक्वेशन अँड देन वी आर गोइंग टू सॉल्व दॅट. x * x इट इज नथिंग बट x² ओके. x + 3 it is 3x, -2 × x is -2x, -2 × 3 is -6. Now here we are going to write down it. x² 3x - 2x it is minus of plus of x. That's okay. 84 transfer to that side, that is -6 - 84 is equals to 0. Whatever we have to got here, x² + x - -6 - 84, that is -19 is equals to 0. So student, we got here a quadratic equation.
Now we are going to solve that quadratic equation by means of factorization method. That's okay. So whatever we have to do in factorization method, we have to consider the product of terminal terms. What are the products? That is minus 90 into 1. That is minus 90 into 1, which is minus 90. It's okay. Now we have to consider some coefficient of another term, that is 1. Now we want to find out two factors of 90, so that whose summation we have to got a 9, we have to got a 1. Therefore, 10 9s are 90. 10 9s are 90. Product is minus. Product is minus. Whatever I have to explain the four conditions. When product is minus, ज्यावेळेस वजाबाकी ज्यावेळेस गुणाकार वजा असेल त्यावेळेस दोन फॅक्टर पैकी कुठला तरी एक फॅक्टर काय असेल वजा असेल आणि एक फॅक्टर अधिक असेल प्लस असेल. ठीक आहे. आणि बेरीज त्याची काय प्लस आहे त्याच्यामध्ये मोठ्या फॅक्टरला आपण प्लस साईन देऊ आणि लहान फॅक्टरला आपण मायनस साईन देऊ. सो बाय युझिंग दिस टू वी रिकन्स्ट्रक्ट दॅट इक्वेशन. आपण हे पुन्हा रिफ्रेम करूया. दॅट इज एक्स स्क्वेअर प्लस टेन एक्स minus 9x minus 90 is equal to 0. ठीक आहे. मग ग्रुपिंग करूयात. ग्रुपिंग करूयात त्या ठिकाणी 12 एक्स एक्स प्लस 10 मायनस इथं 9 म्हणजे पण 12 आहेत ना मायनस 9 एक्स प्लस 10 इज इक्वल टू 0. मायनस 9 12 घेतल्यामुळे मध्ये चिन्ह बदललं आपलं झालं एक्स प्लस 10 सिक्स प्लस 10 हा आपण कॉमन घेऊया. एक्स प्लस 10 विच इज इक्वल टू एक्स मायनस 9 इज इक्वल टू 0. प्रॉडक्ट ऑफ एनी टू नंबर इज 0 टाइम्स दॅट वन ऑफ देम इज इक्वल टू 0. ओके. त्याचं दोघांचं प्रॉडक्ट असेल तर एक्स प्लस 10 इज इक्वल टू 0 अँड एक्स मायनस 9 इज इक्वल टू 0. वेअर here x is equal to, we are going to transfer आपण हा दहा तिकडे जर पाठवला तर तो मायनस वजा दहा आणि x is equal to हा तिकडे पाठवला तर तो मायनस 10. आपल्याला माहित आहे की वय हे ऋण नसतं. वेअरफोर एज एज नेव्हर बी निगेटिव्ह सो इट इज नॉट इक्वल टू मायनस 10. ते काय नसेल वजा 10 नसेल. म्हणून पटवल्याने प्रगतीस आन्सर प्रगतीस टुडे टुडेज एज इज 9 इयर्स. हियर इज द फुल्ली वी हॅव टू एक्सप्लेन स्टेप बाय स्टेप दॅट एक्झाम्पल. आपण हे प्रत्येक पायरीनुसार एक्झाम्पल हे आपली शेवटची स्टेप. चार मार्काच्या गणितामध्ये अर्धा मार्क किंवा एक मार्क हे उत्तर कॅरी करतं आणि म्हणून वर प्रॉब्लेम बदल शेवटचं जे आन्सर आहे ते पूर्ण वाक्यात आपल्याला लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे. पुढचं एक्झाम्पल घेऊयात आपण. पुढचं एक्झाम्पल आहे द सम ऑफ स्क्वेअर ऑफ टू कॉन्झिक्युटिव्ह नंबर. Sum of square of two consecutive even natural number is 244. Sum of square of two even natural number is 244. Then find that numbers
So friends, what are the even natural numbers? That is 2, 4, 6, 8. हे क्रमांक देणार आहे सम नैसर्गिक संख्या. या दोघांचा जर विचार केला तर या दोघांमध्ये डिफरन्स आहे 2. आपल्याला जर मिळवायचा असेल तर याच्यामध्ये 2 मिळवावे लागते. या दोघांचा जर विचार केला तर याच्यामध्ये 4 मध्ये 2 मिळवावा लागेल. या दोघांचा जर विचार केला तर या 6 मध्ये 2 मिळवावा लागेल. म्हणजे जर मी एक्स हा मानून घेतला तर मला पुढचा क्रमांक मिळवण्यासाठी मला एक्स प्लस 2 करावा लागेल. ठीक आहे, एक्स प्लस 2, एक्स प्लस 2, एक्स प्लस 2 या पद्धतीने ही कंडिशन आपल्याला जाणली पाहिजे. ओके, मग आपण सुरू होताना लेट एक्स बी द फर्स्ट इव्हन नॅचरल नंबर. इव्हन नॅचरल नंबर देन इट्स कॉन्सिक्युटिव्ह इव्हन नॅचरल नंबर इज एक्स प्लस टू. ओके, बाय कंडिशन सम ऑफ द स्क्वेअर म्हणजे याचं काय करायचं आहे आपल्याला आता एक्स स्क्वेअर आणि याचं पण काय करायचं आहे आपल्याला स्क्वेअर करायचं आहे एक्स प्लस टू ब्रॅकेट स्क्वेअर आणि या दोघांची काय घ्यायची आपल्याला व्हॉटएव्हर वी हॅव टू टेक हियर देअर सम ॲडिशन घ्यायची म्हणजे काय होतो एक्स प्लस टू ब्रॅकेट स्क्वेअर इज प्लस टू प्लस टू फोर फोर दोनशे 47 हे आपण सॉल्व करूया. एक्स स्क्वेअर प्लस ब्रॅकेट ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर दॅट इज ए स्क्वेअर प्लस ट्वाईस ए बी प्लस बी स्क्वेअर दॅट इज एक्स स्क्वेअर प्लस 4x प्लस 4 बरोबर 244. सॉल्व करूयात आपण एक्स स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर 2x² प्लस 4x प्लस हा 244 इथे आला 4 मायनस 244 इज इक्वल्स टू 0. सो ओके, मग आता याला पुन्हा आपण सॉल्व करूया. आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशन फ्रेम होईल फ्रेम झालं क्वाड्रॅटिक इक्वेशन कुठल्या तरी एका मजाने आपण सोडू आणि सोडवल्यानंतर आपल्याला त्याचा आन्सर मिळेल. काय मिळेल मग आपल्याला 2x² प्लस 4x प्लस 4 मायनस 244 इट इज मायनस 240 इक्वल्स टू 0. हे झालं आपल्याला इथं 2 दिसतोय, इथं 4 दिसतोय, इथं 240 दिसतोय. सर्व संख्या सर्व आहेत म्हणून त्याला 2 ने भाग जाईल आणि म्हणून आपण डिवायडिंग थ्रू आउट बाय 2 दोन ने डिवाइड करून टाकूया. तर 2x² अपॉन 2 प्लस 4x अपॉन 2 मायनस 240 अपॉन 2 इक्वल्स टू 0. बे एक बे तेजून 4 बे एक बे तेजून 4 0 काय मिळालं आपल्याला x² प्लस 2x मायनस 120 इक्वल्स टू 0. अगेन वी हॅव टू गॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन वी आर गोइंग टू सॉल्व दॅट क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय मीन्स ऑफ द फॅक्टरायझेशन मेथड. इन द फॅक्टरायझेशन मेथड अगेन आय एम गोइंग टू रिपीट दॅट प्रोसेस वी हॅव टू कॅरी आउट द प्रॉडक्ट ऑफ द टर्मिनल टर्म दॅट इज कोएफिशिएंट्स इट इज मायनस 120 देन वी हॅव टू कन्सिडर द मिडल टर्म दॅट इज 2 देन वी हॅव टू फाइंड आउट ऑल द पॉसिबल फॅक्टर्स ऑफ द प्रॉडक्ट अँड आउट ऑफ दॅट अ कन्व्हिनियंट पेअर इज वी हॅव टू चोजन फ्रॉम दॅट ऑल फॅक्टर्स आय एम गोइंग टू टेक हियर 12 10 120 12 आहे 20 असेल गुणाकार मायनस आहे बेरीज
प्लस एक म्हणून आपण मायनस चिन्ह लहान संख्येला देऊया आणि अशा पद्धतीने आपण येथे फॅक्टर करतो. दॅट इज एक्स वॉट एव्हर द एक्स स्क्वेअर प्लस 12x मायनस 10x मायनस 120. रिकन्स्ट्रक्ट द इक्वेशन बाय युझिंग दिस फॅक्टर्स इन्स्टेड ऑफ द मिडल टर्म. मिडल टर्मच्या जागेवरती आपण हे ठेवले 12x वजा 10x म्हणजे 2x मिळतो, म्हणजे इक्वेशनमध्ये कुठल्याही प्रकारचा फरक पडलेला नाही. देन वी आर गोइंग टू मेक द पार्टिशन. आपण पार्टिशन करून घेतले, त्याच्यामध्ये ग्रुपिंग करून घेतली. इथून एक्स बाहेर आला, एक्स अधिक 12, इथून वजा 10 बाहेर आला, वजा 10 बाहेर आला, मी मध्ये चिन्ह बदलतील, एक्स अधिक 12 बरोबर 0. ठीक आहे, मग आता या ठिकाणी जर विचार केला तर एक्स अधिक 12, एक्स अधिक 12, एक्स अधिक 12 बरोबर 0. सॉरी, एक्स अधिक 12 बाहेर काढला, एक्स वजा 10 बरोबर 0. ना एक्स प्लस या दोन संख्यांचा गुणाकार जर 0 असेल तर त्यातील एक्स निश्चितच काय असते, 0 असते. मग एकतर ही 0 असेल, एकतर ही 0 असेल. एक्स अधिक 12 बरोबर 0 और एक्स मायनस 10 इक्वल्स टू 0. नाउ वी आर गोइंग टू कॅल हा प्लस 12 तिकडे जाणार, हा मायनस 12 और एक्स इक्वल्स टू मायनस 10 प्लस 10. नाउ वॉट एव्हर इन एक्झाम गिव एक्झाम्पल, नॅचरल नंबर, नॅचरल नंबर मायनस 12, मायनस 12 इज नॉट नॅचरल नंबर. ओके, फर्स्ट वी हॅव टू मेन्शन इट अँड देन वी हॅव टू कन्सिडर द अदर व्हॅल्यू. दॅट इज एक्स इज इक्वल्स टू मायनस 12 इज नॉट नॅचरल नॅचरल नंबर. तो नॅचरल नंबर नाही, म्हणून तो आपण घेणार नाही, निगेटिव्ह लिमिट त्याला आपण काय करून दिला, सोडून दिला. देअरफोर एक्स इज इक्वल्स टू 10 इज द फर्स्ट इव्हन नॅचरल नंबर. सो की व्हॉट आर द सेकंड, दॅट इज कॉन्सिक्युटिव्ह, consecutive even natural number equals to x plus 2 which is n plus 2 and then at the last we have to mention the answer in full sentence. The given consecutive even natural number are n and 12. So in this way we are going to solve the given word problems. So now we are going to discuss the another example. So students, again and again I am going to clearly inform that whenever you are going to solve any example by any method, first remind about by which step we are going to solve that example. Once you have to understand about the steps, then any example you have to solve. So mostly you have to concern with the steps. First you have to remind the steps and then you have to practice. It's okay. Now there is one example. And that example is Vivek is older than Kishore by 5 years. I am just going to speak out due to lack of time. Vivek is older than Kishore by 5 years. The sum of reciprocals of their age is 1 upon 6. Find the present age. Find their present age. It's okay. Vivek is older than Kishore. Therefore, let us assume that
let us assume that age of Kishore is M years. Assume आणि विवेक हा किशोरपेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे. देअरफोर एज ऑफ विवेक इज एक्स एम प्लस 5 इयर्स. एम प्लस 5 इयर्स. नाउ माय कंडिशन condition, reciprocal of sum of the reciprocal of their age is equal to 1/6. Reciprocal means that when the sum of n year is, then the reciprocal is 1/n. Reciprocal means vector. What is the reciprocal? 1/n+5. That's okay. What is the reciprocal? The reciprocal is the condition. What is the reciprocal? The reciprocal is the reciprocal. The reciprocal is 1/n. Plus 1/n+5 is equal to 1/6. Now we are going to solve it. Here we are going to take the LCM, that is m into n plus 5 cross multiplication n plus 5 plus n. This is equal to 1/6. Here we are going to carry out n plus n, it is 2n+5 upon n into n, m square plus n into 5 is 5n is equal to 1/6. Then, to framing the quadratic equation, we are going to carry out the cross multiplication. क्रॉस मल्टिप्लिकेशन मध्ये काय येईल तुम्हाला? हा 6 या पदाला गुणेल आणि हा 1 ला गुणेल. एखादा 6 × 2n+5 = 1 × n² + 5n. सो 6 × 2n + 6 × 5 is equal to n² + 5n. So, आता हे सगळे पद तिकडे घेऊन जाऊया. आता हा आहे तिकडे जाईल मायनस होईल, तीच तिकडे गेला मायनस होईल, म्हणजे 0 = n² + 5m - 12m - 30. ओके, मग आता व्यवस्थित लिहून तुम्ही इथं n² - 7n + 30 is equal to 0. Okay. Now we have to write a quadratic equation. Again, I am going to repeat whatever the steps: factorization method, product is -30 and summation is -7. Now the condition is changes. Okay, maximum factor 10 and 3. The summation पण negative असेल, the product पण negative असेल, तर या ठिकाणी मोठ्या अंकाला negative sign द्या. Product आणि हे होईल, त्याच्यानंतर मग ती कष्ट करूया m² - 10n + 3n - 30. ग्रुपिंग करून टाकली, m·10 + 3·n - 10 = 0. m·10 × n·10 = 0. मग दोघांचा प्रॉब्लेम 0 आहे, म्हणजे एक काहीतरी 0 असेल. m·10 = 0 or n + 3 = 0.
n is equals to 10 or is equals to minus 10. So h never been negative. H can answer. H कभी negative answer नहीं. So h never been negative. So m is not equals to minus 3. So n is equals to 10. N is equals to 10. N कोना चाहिए मानने का आपन. H is equals to h of Kishore. H of Kishore. And whatever h of Kishore and whatever the h of Vivek is n plus 5, which is equals to 10 plus 15 years. So lastly, we are going to answer. Upon shooting, answer the letter. Age of Kishore is 10 years and age of Vivek is 15 years. So students, in this way we have to complete the second chapter, quadratic equation. So if you have any problem, then comment me. If there are some confusions in the lecture, then you have to comment me. I will reply you. I will make two distinct videos for second chapter, whatever the difficulties you have to from that discussion. So thank you for watching my channel. I request to all students, subscribe it. That is just after the lecture with the friend of the channel to actually the Suvidha offer the community to put on the right now. Very sure. So that's it. I am a man with no time. After lockdown, so to this April parent of our land. I mean, this April parent of our land. तर त्याचा फायदा आपण याच्या माध्यमातून घेऊया, गरीबांना अभ्यास करूया, सरकारला, डॉक्टरांना, प्रशासनाला आपण त्या माध्यमातून सहकार्य करूयात.